पाऊस प्रत्येकाच्या आयुष्यात वेगळ्या आठवणी घेऊन येत असतो. कधी मोकळं आकाश असतं तरीही मी दारात पावसाची वाट पाहत उभी असते. कारण पावसासोबत त्याच्या आठवणीही येत असतात. अगदी नकळत एखाद्या दुपारी आभाळ भरून येतो. त्यावेळी पक्ष्यांचा किलकलाट नसतो, पण त्याच्या आठवणींची एखादी सर डोळ्यांतून गालावर अलगद सरकलेली असते त्या पावसासोबत. अजूनही आठवतात ती डबके, त्या डबक्यात सोडलेल्या छोट्या छोट्या होड्या. त्या होड्या दोघांनीही सोडायच्या, डुबायला लागल्या की दोघांनीही सावरायच्या. आताही असं वाटतं की एखादी होडी आजही बनवावी आणि त्या डबक्यात सोडून द्यावी, पण भीती वाटते की त्याच्याशिवाय तिला एकटीला ती होडी सावरता येईल का. पाऊस अनेक आठवणींसोबत, अनेक दुःखाच्या क्षणांसोबत, अनेक सुखाच्या गोष्टीही सोबत घेऊन येतो. आजही आठवतात ती एक छत्री, दोघांचं चालणं, डबक्यात उड्या मारणं, डबक्यात उड्या मारून मी तुला आणि तू मीला भिजवत राहणं. तो गाळ, ती माती, ते ओलसर, ते खेळणं, ते हुंदडणं, ते बालपण कधीच नाही विसरू शकत. मी काय, तुम्ही काय. तो जो पावसाळा होता आपल्या पिढीचा, मला असं वाटतं की आजच्या मुलांना पावसात भिजणं, अगदी मनसोक्त भिजणं हे माहीतच नाही. ते पाऊस पाहतात मोबाईलमध्ये, रील्समध्ये आणि त्यातच ते आनंद मानतात. पण मला तोच पाऊस आजही पुन्हा हवा आहे की जो तुझ्या आठवणींना घेऊन येतो. तुझ्या आठवणींशिवाय पावसाची एकही सर माझ्या अंगणात बरसत नाही. तुझ्या येण्याची चाहूल, तो गार वारा मला नकळत त्या दारात उभा करतो. एक ओंजळभर तुला साठवायला त्याची ओंजळ पुन्हा एकदा हवी वाटते, तुला साठवताना माझ्या ओंजळीवर धरलेली.